लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या पारंपरिक पद्धतीचा वापर करा व सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन यापासून अगदी सहजतेने घरच्या घरी सुटका. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी सर्दी, खोकला, गळ्याची खरखर यापासून घरच्या घरी अगदी सहजतेने सुटका करून देणारा असा पारंपरिक, अगदी सहजतेने सर्वांना घरच्या घरी करता येणारा असा उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे झटपट तुमचा सर्दी, खोकला व गळा अगदी सहजतेने मोकळा होण्यास मदत होणार आहे. तसेच भयंकर विषाणूंच्या प्रादुर्भावापासून जरी तुम्हाला त्रास होऊन खोकला येत असेल किंवा गळ्याला खरखर होत असेल तरी देखील यापासून नक्कीच फायदा होणार आहे. आणि हा उपाय तुम्ही लहान मुलांपासून तर मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनाच करू शकतात, कारण यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर आपल्याला यापासून पूर्णपणे फायदाच होणार आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे आळीव. आळीवलाच आपण अहळीव किंवा ॲलिव सीड्स म्हणून देखील ओळखतो. कुठल्याही आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा ऑनलाईन आपल्याला ही सहजतेने मिळून जाते. यासाठी आपण प्रथम 2 चमचे भरून आळीव भाजून घेणार आहोत. 2 चमचे आळीव हे भाजताना मंद आचेवर भाजायचे आहे. आळीवमध्ये प्रोटीन, कॅल्शियम तसेच मसल स्ट्रॉंग करण्यासाठी जी तत्व आपल्याला लागतात ही तत्व भरपूर प्रमाणात असतात, जसे व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई. महिलांच्या मासिक पाळी विषयक समस्या जर असतील तर त्यावर देखील हे खूप गुणकारी आहे. मंद आचेवर फक्त 2 मिनिटे जरी भाजली तरी देखील ही छान भाजून जाते. जोपर्यंत याचा तडतड आवाज येत नाही तोपर्यंत ही हलवून हलवून छान भाजून घ्यायची आहे. मिक्सर मधून याची पावडर तयार करून घ्या. ही थोडीशी जाडसरच वाटायची आहे. याप्रमाणे ही पावडर तयार झाली आहे. 1 चमचा भरून मध घ्यायचे आहे आणि यामध्ये अर्धा चमचा भरून ही पावडर टाकायची आहे. छान मिक्स करून घ्या. घशाला खवखव होत असेल किंवा घसा दुखत असेल तर तुम्ही यामध्ये चुटकीभर हळद देखील टाकू शकतात, किंवा घशाचा काही त्रास नसेल तर तुम्ही हे असेच घेतले तरी देखील चालेल. आणि मधाऐवजी तुम्ही अर्धा चमचा गुळाचा येथे वापर करू शकतात, किंवा गावरान गाईच्या तुपाचा देखील वापर करू शकतात. आणि तुम्हाला जर डायबिटीजच्या समस्या असतील तर तुम्ही गोड खात नसाल तर याऐवजी तुम्ही अर्धा चमचा ही पावडर घ्यायची आहे आणि यामध्ये फक्त 2 चुटकी भरून सेंद्रिय मीठ, लाहोरी मीठ किंवा उपवासाचे मीठ हे टाकायचे आहे, किंवा तुम्ही हे असेच खाल्ले तरी देखील चालेल. म्हणजेच डायबिटीजच्या ज्या समस्या आहेत अशा व्यक्तींनी याप्रमाणे हे तयार करून घ्या आणि याप्रमाणे खा. आणि ज्या लोकांना डायबिटीजच्या समस्या नसतील त्यांनी याप्रमाणे खाल्ले तरी देखील चालेल. तुम्हाला 3 प्रकार असे सांगितले आहे की मधाऐवजी तुम्ही त्या पदार्थांचा देखील वापर करू शकतात. ज्याप्रमाणे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही त्या पद्धतीचा वापर करून हे घेऊ शकतात. आणि हे खाताना एका वेळेस मी हे जे अर्धा चमचा मिश्रण घेतले होते हे मिश्रण पूर्ण खाऊन घ्यायचे आहे. आणि लहान मुलांना जर द्यायचे असेल तर लहान मुलांना हे अर्धे मिश्रण एका वेळेस द्यायचे आहे. मोठ्या व्यक्तींनी पूर्ण मिश्रण एका वेळेस खाऊन घ्यायचे आहे. आणि हे खाल्ल्यानंतर लगेचच कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये किंवा पाणी देखील पिऊ नये. किमान 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही कुठलाही पदार्थ खाऊ शकतात व पाणी देखील पिऊ शकतात. यामुळे तुम्हाला लगेचच फायदा होणार आहे. हा उपाय सकाळ संध्याकाळ असा 2 वेळेस करायचा आहे. परंतु भयंकर संसर्गापासून जर त्रास होत असेल तर तुम्ही हा उपाय 15 दिवस केला तरी देखील काहीही हरकत नाही, कारण यामुळे कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही. तर यापासून आपल्याला पूर्णपणे फायदाच होणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा. व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जीवन संजीवनी ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.